आज हा आपला ग्रॅव्हिटेशन या टॉपिकवरती तिसरा व्हिडिओ आहे. या तिसऱ्या याच्यामध्ये आपण असं बघणार आहे की फोर्स आणि मोशन याच्यामध्ये 3 लॉ घेण्यात आलेले आहेत आणि न्यूटनचे 3 लॉ सांगण्यात आलेले आहेत मोशन विषयी. तर न्यूटन फर्स्ट लॉ ऑफ मोशन, न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन, न्यूटन थर्ड लॉ ऑफ मोशन. आपण या सुरुवातीला न्यूटन फर्स्ट लॉ ऑफ मोशन विषयी बघू. तर न्यूटन फर्स्ट लॉ ऑफ मोशन विषयी बघतोस काय म्हणते न्यूटन फर्स्ट लॉ ऑफ मोशन, की एखादा जर ऑब्जेक्ट असेल, एन ऑब्जेक्ट कंटिन्यू इन स्टेट ऑफ रेस्ट, और जर एखादा ऑब्जेक्ट असेल इन स्टेट ऑफ रेस्ट, और एखादा ऑब्जेक्ट असेल इन युनिफॉर्म मोशन, आणि हे जर युनिफॉर्म मोशन असेल अलॉंग अ स्ट्रेट लाईन, याच्याविषयी सांगण्यात आलंय. जो न्यूटनचा फर्स्ट लॉ आहे, फर्स्ट लॉ 2 वस्तूबद्दल सांगणार आपल्याला. इथं एखादा ऑब्जेक्ट आहे रेस्ट मध्ये आहे, एखादा ऑब्जेक्ट आहे मोशन मध्ये आहे, युनिफॉर्म मोशन मध्ये आहे, त्याविषयी सांगणार. आता हा ऑब्जेक्ट घेऊत आपण, हा स्टोन घेतो इथे मी, आणि हा स्टोन कशामध्ये आहे तर रेस्ट मध्ये आहे. आणि ही कार घेतो एक, आणि ही कार कशामध्ये आहे तर मोशन मध्ये आहे. आणि कोणती मोशन आहे जी युनिफॉर्म मोशन आहे, आणि ती पण युनिफॉर्म मोशन स्ट्रेट लाईन आहे, जसे की 50 किलोमीटर पर हवर हे युनिफॉर्म मोशन आहे. आता आपण ऑब्जेक्ट, आपण लॉ सांगतोय सुरुवातीला सांगतो की एन ऑब्जेक्ट, हे दोन्ही ऑब्जेक्ट आहे. एन ऑब्जेक्ट टू रिमेन ॲट अ रेस्ट, हा जो पहिला ऑब्जेक्ट आहे रेस्ट मध्ये घेतला, रिमेन ॲट अ रेस्ट और इन स्टेट ऑफ युनिफॉर्म मोशन, इन स्टेट ऑफ युनिफॉर्म मोशन, म्हणजे पहिला रेस्ट मध्ये आहे आणि दुसरा हा मोशन मध्ये. ती पण युनिफॉर्म मोशन जे आहे, युनिफॉर्म आणि नॉन युनिफॉर्म अशा 2 मोशन असतात. त्याच्यापैकी हे जे आहे ते युनिफॉर्म मोशन. अन ऑब्जेक्ट टू रिमेन ॲट अ रेस्ट और इन स्टेट ऑफ युनिफॉर्म मोशन. आणि आता हे जे युनिफॉर्म मोशन आहे ते अलॉंग अ स्ट्रेट लाईन, अनलेस, हा पॉइंट महत्वाचा आहे, हा असाच रेस्ट मध्ये किती दिवस राहणार, हा असाच मोशन मध्ये किती दिवस राहणार, तर जोपर्यंत राहणार, म्हणजे अनलेस अन एक्सटर्नल अनबॅलन्स फोर्स ऍक्ट ऑन इट, म्हणजे जोपर्यंत त्या ऑब्जेक्ट मध्ये अनबॅलन्स फोर्स पडणार नाही तोपर्यंत तो ऑब्जेक्ट तसाच राहणार. आता माझ्या हातामध्ये पेनीचं क्लोजर आहे. आता हे पेनीचं क्लोजर किती दिवस असं असणार. आता जर याच्यावरती बघायला गेलं बॅलन्स फोर्स आहे की अनबॅलन्स, तर निश्चितच मित्रांनो आपण हे असं सांगू शकतो की याच्यावर जे फोर्स आहे ते बॅलन्स फोर्स आहे. आता बॅलन्स फोर्स आहे एक, आपण बघू शकतो की या क्लोजरने माझ्या हातावर लावलेला आहे फोर्स, आणि हाताने बियॉन्ड फोर्स जे खालच्या दिशेने वरती लावलेला आहे क्लोजरवर लावला आहे. दोघांचाही फोर्स बॅलन्स आहे. जर 1 न्यूटन क्लोजरने लावला असेल खालच्या डायरेक्शननं, तर हा पण 1च न्यूटन वरच्या डायरेक्शननं लावणार, म्हणजे दोघांचा फोर्स बॅलन्स फोर्स आहे. पण आता बॅलन्स फोर्सचा किती दिवस राहू द्या, हे ऑब्जेक्ट मूव्ह होणार नाही. पण ऑब्जेक्ट केव्हा मूव्ह होणार, रेस्ट मधला मोशन मध्ये केव्हा येणार, याच्यावरती ज्या वेळेस अनबॅलन्स फोर्स येईल त्यावेळेस रेस्ट मधला मोशन मध्ये येईल. आणि युनिफॉर्म मोशनचा जे आहे त्याचे युनिफॉर्म मोशन चेंज होऊ शकते. तर इथे लॉ सांगण्यात आला. मग लॉ परत एकदा सांगतो. An object to continue to remain rest or in a state of motion, and a state of motion along a straight line, unless, हा पॉइंट महत्वाचा आहे, unless कुठपर्यंत असंच राहणार आहे तर एक्सटर्नल अनबॅलन्स फोर्स ऍक्ट ऑन इट, जोपर्यंत त्याच्यावर एक्सटर्नल अनबॅलन्स फोर्स पडणार नाही तोपर्यंत राहणार. जर मी इथं, हा बोर्ड आहे, हा बोर्ड किती दिवस इथंच राहणार, तर आपण सांगू शकाल हा रेस्ट मध्ये बोर्ड आहे, हा बोर्ड इथे किती दिवस राहणार, जोपर्यंत त्याच्यावरती अनबॅलन्स फोर्स पडणार नाही तोपर्यंत बोर्ड इथंच राहणार. ज्या दिवशी याच्यावरती अनबॅलन्स फोर्स पडेल त्यावेळेस हा बोर्ड वरचा कोणतरी ठिकाण बदलेल, ह्याची पोझिशन बदलेल. मग एक रेस्ट विषय सांगते आणि दुसरे एक सांगते ते युनिफॉर्म मोशन. एखादी जर वस्तू युनिफॉर्म मोशन मध्ये आहे त्याच्यावर, आणि त्याच्यावर जर फोर्स अनबॅलन्स फोर्स पडला तर ती वस्तू युनिफॉर्म मोशनची, तर त्याची पोझिशन, त्याचे जे मोशन आहे ते चेंज होऊ शकते. म्हणजे फर्स्ट लॉ सांगायला, एखादा ऑब्जेक्ट रेस्टमध्ये असला तर रेस्टमध्येच राहील, आणि मोशनमध्ये असला तर मोशनमध्येच राहील. पण हा कुठपर्यंत असाच राहू शकते जोपर्यंत त्याच्यावर काय पडत नाही, ते काय पडत नाही अनबॅलन्स फोर्स.
an object to remain at a rest or in a state of uniform motion along a straight line unless external unbalanced force act on it. जोपर्यंत unless external unbalanced force पडत नाही तोपर्यंत हा असाच राहणार. हा जो आहे तो कोण आहे आपला न्यूटन फर्स्ट लॉ ऑफ मोशन. आपण इथं आता न्यूटन फर्स्ट लॉ ऑफ मोशन बघितला आणि याच्यानंतरच आपण आता न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन बघणार. परंतु न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन बघण्याच्या अगोदर आपल्याला मोमेंटम म्हणजे काय हे कळायला पाहिजे. आता इथे एक महत्वाचा पॉइंट येणार आहे आपल्याला. ते पॉइंट कोणता येणार आहे तर मोमेंटम हे येणार आहे. आता मोमेंटम हा काय तर आपण 9th क्लासमध्ये स्टडी केली आहे मोमेंटम बद्दल. आणि मोमेंटम म्हणजे काय सांगण्यात आलं आहे. मोमेंटम हे प्रोडक्ट आहे. कुणाचं प्रोडक्ट आहे मास अँड व्हेलोसिटीचा प्रोडक्ट आहे. मोमेंटम साठी पी हा सिम्बॉल वापरला होता. मोमेंटम हा प्रोडक्ट आहे. मास आणि व्हेलोसिटीच्या प्रोडक्टला मोमेंटम म्हणते. मग आता दुसरा जो लॉ आहे सेकंड लॉ जो आहे आपल्याला तोच सांगतो. कशाविषयी सांगतो तर मोमेंटम बद्दल सांगतो. द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम म्हणजे मोमेंटम होणारा बदल. द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम म्हणजे मोमेंटम मध्ये होणारा बदल हे कशाला प्रोपोर्शनल असते. द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज प्रोपोर्शनल टू द अप्लाइड फोर्स and the change of momentum occur in the direction of force. मग हा लॉ समजून घेण्यासाठी आपण इथे एक एक्झाम्पल घेऊ. आता ही एक वस्तू आहे. या वस्तूचं मास आहे. आता मास आपण ग्राम हे युनिट वापरू. तिथं मास आहे 10 ग्रॅम आहे. या वस्तूचं मास 10 ग्रॅम आणि याच्यावर मी 5 न्यूटन हा फोर्स वापरायलो. 5 न्यूटन हा फोर्स टाकला आणि 5 न्यूटन फोर्स टाकल्यानंतर याची व्हेलोसिटी जी झाली तर 10 सेंटीमीटर पर सेकंद एवढी व्हेलोसिटी झाली. याची जे व्हेलोसिटी झाली ती किती झाली व्हेलोसिटी 10 सेंटीमीटर पर सेकंद झाली. मग आता याचं मोमेंटम किती आहे तर याचं मोमेंटम आपण सांगू. आता तर याचं मोमेंटम मल्टिप्लाय दोघांचं केल्यानंतर याचं 100 एवढं मोमेंटम आलं. आता फोर्स आपण किती लावला होता तर फोर्स 5 न्यूटन लावला होता. आता फोर्स 5 न्यूटनच्या ऐवजी मी फोर्स वाढवत होतो. इथं सेकंड याच्यामध्ये फोर्स 5 न्यूटनच्या ऐवजी फोर्स जो आहे ते 10 न्यूटन लावतो किंवा 15 न्यूटन लावतो फोर्स. आता ज्या वेळेस 15 न्यूटन फोर्स लावला किंवा 10 न्यूटन फोर्स लावला वजन तर सेम राहणार. 10 ग्रॅमला 10 ग्रॅम घेऊ. तर हा जो स्पीड किंवा व्हेलोसिटी झाली होती 10 मीटर पर सेकंद. अर्थातच ज्यावेळेस आपण फोर्स जास्त लावणार त्यावेळेस त्याची व्हेलोसिटी पण जास्त राहणार. आणि त्याची व्हेलोसिटी किती झाली तर आपण इथं व्हेलोसिटी सांगू तर 20 सेंटीमीटर पर सेकंद एवढी झाली. तर याचं जे मोमेंटम येणार पहिलं जे मोमेंटम 100 आलं होतं आणि सेकंड टाइमला जे मोमेंटम येणार ते किती येणार तर किती येणार 200 येणार. म्हणजे अर्थातच आपण सांगू शकतो की मोमेंटम पहिल्या वेळेसपेक्षा दुसऱ्या वेळेस जास्त आहे. म्हणजे मोमेंटम हे प्रमाणामध्ये आहे. कुणाच्या प्रमाणामध्ये आहे तर कुणाच्या फोर्सच्या प्रमाणामध्ये आहे. मग आपण इथे नियम सांगून देतो किंवा लॉ सांगून देतो. द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज प्रोपोर्शनल टू द अप्लाइड फोर्स अँड चेंज ऑफ मोमेंटम ऑकर. आणि हे कुणीकडे घडत असते इन द डायरेक्शन ऑफ फोर्स. आता याच्यावर बघूत आपण याचे मोमेंटम काढू शकतो. या पद्धतीने आपण याचेही मोमेंटम काढू शकतो. याही पद्धतीने याचं मोमेंटम काढू शकतो. तर क्लोजर आहे. जेवढं जास्त फोर्स लावलं तेवढं जास्त समोर जाणार. अर्थातच याचं मोमेंटम समजा सुरुवातीला मी हळूवार मारलं आणि इथे गेलं. दुसऱ्या वेळेस थोडंसं फोर्स जास्त लावला आणि मारलं समोर गेल्यानंतर तर पहिल्या वेळेसपेक्षा दुसऱ्या वेळेसचं मोमेंटम हे काय राहणार आहे जास्त असणार आहे. कारण याचं सिंपल आहे की फोर्स जास्त मोमेंटम जास्त. मग न्यूटनने हेच सांगितलेलं आहे द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज प्रोपोर्शनल टू द अप्लाइड फोर्स. आणि कुणीकडे मोमेंटम होते इन द डायरेक्शन ऑफ फोर्स. फोर्सचं डायरेक्शन जिकडे आहे तिकडेच काय होत असते तर काय होत असते मोमेंटम होत असते. आपण इथं न्यूटन फर्स्ट लॉ बघितला. त्याच्यानंतर आता न्यूटन सेकंड बघितला. त्याच्यानंतर आता न्यूटन थर्ड लॉ ऑफ मोशन बघणार आहे. आता या न्यूटन थर्ड लॉ ऑफ मोशन बद्दल 2 गोष्टी आपल्याला माहित पाहिजे होतं. ऍक्शन फोर्स आणि रिॲक्शन फोर्स. तर साहजिकच आहे मी जर आता माझा असा स्पंज थंब धरला किंवा असं मूठ धरली
आणि हे बोर्डवर टाकले, मी जे केली ते बोर्डवर ऍक्शन केली आणि बोर्डनं माझ्यावर जे मार लागला किंवा याच्यावरती जे लागलं हा रिॲक्शन फोर्स असणार. दोन फोर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, दोन फोर्स आपल्याकडे आहेत इथं. एक जर मी आता हा टाकला क्लोजर वॉलवरती तर हा ऍक्शन फोर्स असेल, वॉलकडून आल्यानंतर जे असेल वॉलनं टाकलेल्या याच्यावरती जो असणार तो रिॲक्शन फोर्स, हा ऍक्शन फोर्स आणि वॉलनं टाकलेला याच्यावरती रिॲक्शन फोर्स. आणि हे कसे पडले ते बघूत आपण. न्यूटन थर्ड लॉ ऑफ मोशन काय सांगते, एव्हरी ऍक्शन फोर्स, प्रत्येक ऍक्शन फोर्स, एव्हरी ऍक्शन फोर्स हॅज इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन फोर्स. इक्वल अँड अपोजिट म्हणजे हे क्लोजर आपण घेतलं, बोर्डवर मारलं, बोर्डवर जसं टाकलं तसं बोर्डने याच्यावर फोर्स टाकला, म्हणजे क्लोजरनं बोर्डवरती फोर्स टाकला, बोर्डने क्लोजरवरती फोर्स टाकला. एव्हरी ऍक्शन फोर्स हॅज अन इक्वल अपोजिट रिॲक्शन फोर्स. म्हणजे प्रत्येक ऍक्शन फोर्सला इक्वल अपोजिट रिॲक्शन फोर्स असते, रिॲक्शन फोर्स. आणि महत्वाचा पॉइंट आहे विच ऍक्ट सायमल्टेनियसली, आणि दोन्ही जे फोर्स पडतात ते एकाच वेळेस पडतात. आता तुम्ही असं पण करू शकता, एक बॉल घेऊ शकता, हा बॉल घेतला आणि हा ग्राउंडवर टाकला. आता जसा बॉल ग्राउंडवर टाकला तसा ग्राउंडवरती टाकणं हा ऍक्शन फोर्स झाला आणि ग्राउंडनं त्याच्यावर टाकलेला फोर्स हा रिॲक्शन असणार. पण एक गोष्ट इथं महत्वाची आहे, दोघंही एकाच वेळेस सायमल्टेनियसली पडत असतात, विच ऍक्ट सायमल्टेनियसली. म्हणजे असं होणार नाही की मी आज बॉल टाकला इथं आणि बॉल इथंच राहिला, ज्यावेळेस समोरच्या व्हिडिओला येईल त्यावेळेस बॉल असा वरती आला, असं इम्पॉसिबल आहे आणि असं शक्य पण नाही. म्हणून हे महत्वाचं आहे, विच ऍक्ट सायमल्टेनियसली. न्यूटन थर्ड लॉ ऑफ मोशन आपण परत एकदा सांगतो की एव्हरी ऍक्शन फोर्स हॅज अन इक्वल अपोजिट रिॲक्शन फोर्स आणि विच ऍक्ट सायमल्टेनियसली. आणखीन एक गोष्ट आपण इथं सांगू तर की जे दोन फोर्स आहेत दोघांचे मॅग्निट्यूड इक्वल आहे, मॅग्निट्यूड दोघांची किंमत इक्वल आहे. जर ऍक्शन फोर्स 5 न्यूटन असणार तर रिॲक्शन फोर्स सुद्धा 5 न्यूटन असणार. 5 न्यूटन ऍक्शन फोर्स तर 5 न्यूटनच रिॲक्शन फोर्स असणार. फरक काय राहणार, त्याचं डायरेक्शन अपोजिट राहणार. अपोजिट काय राहणार तर डायरेक्शन असणार, फोर्स इक्वल आहे. ऍक्शन फोर्स आणि हा जो आहे ते रिॲक्शन फोर्स. ऍक्शन फोर्स आणि रिॲक्शन फोर्स दोघांची मॅग्निट्यूड इक्वल आहे. बघा 5 आहे मॅग्निट्यूड, परंतु एक गोष्ट इथे डिफरंट आहे, ते म्हणजे दोघांचं डायरेक्शन जे आहे ते काय डायरेक्शन अपोजिट आहे. एव्हरी ऍक्शन फोर्स हॅज अन इक्वल अपोजिट रिॲक्शन फोर्स आणि विच ऍक्ट सायमल्टेनियसली. हा जो आहे तो न्यूटनचा थर्ड लॉ ऑफ मोशन आहे. ऍक्शन फोर्स जेवढा राहणार तेवढाच काय राहणार तर काय राहणार रिॲक्शन फोर्स. दोघांचं मॅग्निट्यूड इक्वल आणि डायरेक्शन काय राहणार तर काय राहणार अपोजिट राहणार. आपण आता इथं सेंट्रिपिटल फोर्स, सर्क्युलर मोशन आणि सेंट्रिपिटल फोर्स बघणार आहे. सेंट्रिपिटल फोर्स ज्यावेळेस बघणार आहे त्यावेळेस आपण एक ऍक्टिव्हिटी करून बघू. तर एक स्टोन घेतला, या स्टोनला थ्रेड जो आहे थ्रेड टाय केला आणि टाय केल्यानंतर एक अदर जे एंड आहे स्ट्रिंगचं ते माझ्या हातामध्ये पकडलं. बघा एक लक्ष द्या की स्टोन एका साईड एंडला स्ट्रिंगच्या टाय केला आणि दुसरं जे एंड आहे माझ्या हातामध्ये पकडलेलं आहे, होल्ड केलं. होल्ड केल्यानंतर याला आता मूव्ह करणार आहे. मूव्ह असं करणार आहे की सर्क्युलर मोशनमध्ये. ज्यावेळेस याला मूव्ह करायलो सर्क्युलर मोशनमध्ये तर तो रोटेट व्हायला आणि रोटेट होते वेळेस या स्टोनवर फोर्स कुठं आहे तर आपण एक सांगू शकतो की ज्या वेळेस हा रोटेट होत आहे सर्क्युलर मोशनमध्ये त्यावेळेस मी याच्यावर फोर्स कोणत्या डायरेक्शनला लावलो तर सेंटरमध्ये फोर्स लावलो. म्हणजे आपण एक सांगू शकतो की याच्यावरचे स्ट्रिंग ज्यावेळेस रोटेट व्हायली या स्टोनला घेऊन सर्क्युलर मोशननं तर याच्यावरती फोर्स कुठं आहे तर हा सेंटरमध्ये फोर्स आहे, हा मधी फोर्स ओढायला. मग हा जो फोर्स आहे तो कोणता फोर्स आहे तर सेंट्रिपिटल फोर्स आहे. बघा एकदा परत सांगतो की स्टोन घेतलेला आहे आपण, त्या स्टोनला स्ट्रिंग बांधलेली आहे आणि स्टोनला जेव्हा स्ट्रिंग बांधली त्या स्टोन फिरवायलो
आणि सर्क्युलर मोशन मध्ये रोटेट करायला जेव्हा स्टोन, त्यावेळेस हा माझा जो थंब आहे किंवा बोट आहे ते या स्टोनला कुठं ओढायला, तर सेंटरमध्ये ओढायला, आणि सेंटरमध्ये ओढायला, आणि हा स्टोन जो आहे तो रोटेट व्हायला, तो या फोर्सचं नाव आहे कोणता फोर्स, तो सेंट्रिपिटल फोर्स. मग सेंट्रिपिटल फोर्स आपण इथे सांगायलो की सेंट्रिपिटल फोर्स हा सेंटर सिकिंग फोर्स असते. सेंट्रिपिटल फोर्स, द फोर्स ऍक्ट ऑन एनी ऑब्जेक्ट. बघा, द फोर्स ऍक्ट ऑन एनी ऑब्जेक्ट, कोणत्याही ऑब्जेक्टवर. आता हा ऑब्जेक्ट आहे आणि इथं सेंटर आहे याचं, किंवा इथं सेंटर थोडंसं वरती घ्या तुम्ही. हा ऑब्जेक्ट आहे, इथं सेंटर आहे. ऑब्जेक्ट पण लहान घेऊ तर ऑब्जेक्ट आहे आणि या ऑब्जेक्टचे इथं सेंटर ठेवलं. अन ऑब्जेक्ट मुव्हिंग अलॉंग अ सर्कल. अन ऑब्जेक्ट मुव्हिंग अलॉंग अ सर्कल. बघा, अन ऑब्जेक्ट मुव्हिंग अलॉंग अ सर्कल. ऑब्जेक्ट मुव्हिंग अलॉंग अ सर्कल and it is directed toward the center of circle. आणि याचं डायरेक्टेड कुणीकडे, कुठे येण्याचा प्रयत्न करत आहे, डायरेक्टेड टुवर्ड द फोर्सचं डायरेक्शन कुणीकडे आहे, सेंटर ऑफ द सर्कल. दिस फोर्स कॉल्ड सेंट्रिपिटल फोर्स. म्हणजे एक स्टोन घेतला, स्ट्रिंगला टाय केलं, आणि स्ट्रिंगला टाय केलं आणि त्याला रोटेट करायलो, तर याचं डायरेक्शन कुणीकडे आहे, त्याचं डायरेक्शन आहे कुणीकडे, सेंटर ऑफ द सर्कल.